गरजती तोफांचे चौघडे मराठी पाऊल पडते पुढे मराठी पाऊल पडते पुढे शुभ मुहूर्ती सनई सांगे शकुणवंती शुभ घडीला जय भवानी जय भवानी दश दिशाला घुमतवाणी राहण्याची ताकद देतो आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये मानाचा मुजरा करतो। छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच लोककला बहरल्या, शाहिरी बहरली ती सुद्धा छत्रपतींच्या काळातच। छत्रपतींचं गुणगान करणारे वीर रसानं भरलेले पोवाडे शाहीर गाऊ लागले आणि ह्या शाहिरांचं कौतुक छत्रपतींनी केलं। आपल्या दरबारामध्ये त्यांना मानाच्या जागा देऊन, त्यांना जहागिऱ्या देऊन याच काळात लावणी सुद्धा बहरली। कशासाठी? तर शत्रूचं लक्ष वेधून घेण्यासाठी आणि हेरगिरी करण्यासाठी। आणि म्हणूनच या लोककला या महाराष्ट्रामध्ये आणि या मराठी मातीमध्ये अजूनही स्वाभिमानानं ताट उभ्या आहेत, याचं श्रेय जातं छत्रपती शिवाजी महाराजांना। खरोखरच या लोककला म्हणजे आपल्या मनाचा आरसा आहे, आपल्या मातीचा गंध या लोककलांना असतो। पण बऱ्याचदा आपण शहरी माणसं अनेक लोककलांना पैसे कमवण्यासाठी निर्माण केलेलं एखादं साधन म्हणतो, त्या कलाकाराची अवहेलना एखाद्या भिकाऱ्यासारखी करतो। पण खरंच रसिक हो, प्रत्येक कलावंत लोककलावंत कधीच भिकारी नसतो, तो येतो बरंच काही आपल्याला देण्यासाठी। अशीच एक लोककला संत एकनाथांनी ती रूढ केली, ज्या कलेला संजीवन दिलं, ती कला म्हणजे पोतराज किंवा कडक लक्ष्मी असं आपण ज्याला म्हणतो ती कला। बऱ्याचदा आपण भिकारी समजून त्यांना घराबाहेर हाकलून देतो, पण हा लोककलावंत काही मागायला आलेला नसतो, तर तो काहीतरी देण्यासाठी आलेला असतो। संत वाङ्मयामध्ये आत्मक्लेशाला खूप उच्च स्थान दिलेलं आहे। स्वतःला वेदना देणं कशासाठी? तर ह्या जगाचं कल्याण व्हावं, या जगातून रोगराई दुष्ट चालीरीती यांचं निर्मूलन व्हावं। म्हणून हा पोतराज किंवा ही कडक लक्ष्मी अंगावरती चाबूक ओढत ओढत आपल्याकडे येते, आपल्या अंगावरती आसूड ओढते, त्यामधून रक्त निथळलं तरी सुद्धा ती थांबत नाही। कशासाठी? तर या आत्मक्लेशातून आपलं कल्याण व्हावं म्हणून, ही जनता रोगराईतून मुक्त व्हावी म्हणून। आता सुद्धा तीच कडक लक्ष्मी तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात याच रंगमंचावरती येते। आसूड बडवीत बडवीत आली कडक लक्ष्मी आली। कडकड कडाड कडकड कडाड आसूड बडवीत आली, कडकड कडाड कडकड कडाड आसूड बडवीत आली।
महाचंडिके ज्वाला उपाळली अग ज्वाला उपाळली अंबे दोगवादे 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 अंबे दोगवादे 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 आई दोगवादे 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 आई दोगवादे दोगवादे आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रद्द झाली आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रद्द झाली गोंधळाला गोंधळ मांडला भाने गोंधळाला ये गोंधळ मांडला गमने गोंधळाला ये गोंधळ मांडला भाने गोंधळाला ये गोंधळ मांडला भाने गोंधळाला बाबाईचा पायात घालून कवड्याची माळ पायात बांधिले जाळ हातात परडी तुला गावडी वाजवी तो संबळ धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता ही दाटली येते आई नाव तुझे घेता आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात झाली आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात झाली आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भाने गोंधळाला ये गोंधळ मांडला गाई गोंधळाला ये गोंधळ मांडला भाने गोंधळाला ये गोंधळ मांडला भाने चौकबरीला मालिक मोती मंडप आकाशाचा हात जोडून करुणा भागितो उद्धार कर गावाचा अधर्म निर्दाळुनी धर्म हा आई तूच रक्षिला महिषासुर मर्दिनी तुला हात द्यायची ते मातला आज आंबावरी संकटभारी धावती आज आंबावरी संकटभारी धावती अंबे गोंधळाला ये